जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे मानिक्य वीणा उपलायन्ति मानिक्य वीणा उपलायन्ति मदालसा मंजुला महेंद्र नीलद्युति कोमलांगी मातंग कन्या मनसा स्मरामि चतुर्भुजे चंद्रकला अवतंग
पुष्पवान हस्ते नमस्ते जगदेका माता नमस्ते जगदेका माता जय मातंग तनये जय नीलोत्पलद्युति जय संगीत रसिके जय लीला शुक प्रिय
आपण महाराजांनी जबरदस्त करतात अति सुंदर पकवान जो करताळी 18 जमायची द्यायची होतो